चला पुढची लक्षवेधी क्रमांक दोन अध्यक्ष महोदय फेडरेशनची देखील काही लोक त्याच्यामध्ये बैठकीला असतील ठीक आहे लक्षवेधी क्रमांक दोन लक्षवेधी क्रमांक दोन अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय पुणे शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम व्हावी नागरिकांनी जास्तीत जास्त प्रमाणातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था म्हणजेच पीएमपीएल बसचा वापर करावा यासाठी 2006 साली पुणे शहरामध्ये प्रायोगिक तत्वावरती या ठिकाणी पायलट प्रोजेक्ट म्हणून बीआरटी योजना राबवण्यात आली सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत बळकटीकरण करणे व त्याद्वारे शहरातील वाहतूक कोंडी कमी करणे हा याचा प्राथमिक उद्देश होता याकरिता केंद्र शासनाकडून JNNURM च्या मार्फत बीआरटी मार्गासाठी मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून दिला गेला आणि त्यातलाच एक भाग म्हणून माझ्या मतदारसंघातील नगर रोड असन किंवा विश्रांतवाडी बीआरटी रोड असन हा सुद्धा विकसित करण्यात आला परंतु तत्काळामध्ये त्या भागामध्ये म्हणजे नगर रोड भागामध्ये ह्या ठिकाणी नॅशनल हायवे असल्यामुळे त्या भागामध्ये विमानतळ मोठ्या प्रमाणावरती आयटी पार्क पंचतारका हॉटेल मॉल्स त्याच पद्धतीने नगर रोड राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे रांजणगाव एमआयडीसी अहमदनगर शिर्डी शनी शिंगणापूर तसेच मराठवाड्यात जाणारे सर्व प्रवासी अवजड वाहने घेऊन या ठिकाणी जातात बीआरटी येण्यापूर्वी त्या भागामधला रस्ता हा त्या नागरिकांसाठी पूर्ण होता परिपूर्ण होता परंतु ज्या वेळेस या ठिकाणी बीआरटी मार्ग विकसित केला गेला त्यातला एक तृतीयांश भाग हा बीआरटी साठी करण्यात आला आणि उर्वरित दोन बाजूला या ठिकाणी कॉमन वाहतूक करण्यासाठी मार्ग सोडला परंतु ते जागा पूर्णपणे ताब्यात न आल्या कारणाने त्या ठिकाणी ट्रॅफिकचे कंजेशन अजून मोठ्या प्रमाणावरती आहे त्याच पद्धतीने प्रश्न विचारतो की या ठिकाणी आपल्याला प्रशासनाने दिलेली माहिती अतिशय अर्धवट आहे त्या ठिकाणी बीआरटीच्या मार्गाला दोन्ही बाजूनी काँक्रीटच्या चार चार फुटाच्या वॉल उभारलेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आपण पाण्याच्या निचरासाठी पावसाळ्यान टाकल्यात आपण या ठिकाणी आजच्या पावसाळ्यामध्ये पाहिलं असेल फिनिक्स मॉल किंवा नगर रोडला 4 ते 5 फूट पाणी पूर्णपणे या ठिकाणी भरलं होतं ही माहिती आपल्याला या ठिकाणी देतो त्याच पद्धतीने पुणे शहरामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल मर्सिडीज बेंचे या ठिकाणी सीईओ या ट्रॅफिकमध्ये अडकले आणि त्यामुळं त्यांना रिक्षाने प्रवास करायला आत्ताचे विरोधी पक्षनेते व तत्कालीन उपमुख्यमंत्री यांनाही एअरपोर्ट पासून पुणे शहरात जात असताना 1 तास त्या ट्रॅफिक मध्ये अडकावं लागलं मला सांगायचं एवढं की त्या बीआरटी मुळे या माझ्या मतदारसंघातील नागरिकांना नाहक त्रास होतोय त्याच्यामध्ये अनेक जणांच्या ऍक्सिडेंट मध्ये मृत्यू झालेले आहेत बऱ्याच जणांना या ठिकाणी कामाला जायला किंवा एअरपोर्टला जायला या ठिकाणी उशीर होतोय माझ्या अँब्युलन्सला जाण्यासाठी पण या ठिकाणी बऱ्याच वेळा अडथळे निर्माण केले जातात त्या ठिकाणी पुणे महानगरपालिका आणि पोलीस आयुक्त यांच्या मार्फत या ठिकाणी एकदा संयुक्त व्हिजिट केली गेली त्यामध्ये पोलीस आयुक्तांनी या ठिकाणी माझा अहवाल आहे त्यांनी आपल्याला हा मार्गामधला बीआरटी काढून टाकावा अशा पद्धतीचा एक अहवाल त्यावेळेस दिला आणि त्याला पुण्याचे आयुक्त सुद्धा संमती दर्शवत होते फक्त पीएमपीएलच्या आग्रहास्तव तो आजवर तिथे काढला गेला नाही माझी आपल्याला विनंती आहे की ज्याप्रमाणे मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस सातारा जात असताना चांदणी चौकामध्ये अडकले आणि त्यांनी त्यांची पूर्ण शक्ती या ठिकाणी प्रणाला लावून अडथळा असणारा तो ब्रिज किंवा ती रोड वायंडिंग काढून टाकली त्या पद्धतीने माझ्या मतदारसंघातील वाघोलीला जाणारा रस्ता आहे त्यावरची बीआरटी काढून टाकावी कारण दुसरं एक गोष्ट आहे की त्या ठिकाणी आत्ता मेट्रोचं काम या ठिकाणी फिनिक्स मॉलपर्यंत म्हणजे रामोडीपासून थोडं पुढेपर्यंत चालू आहे आणि तीच मेट्रो वाघोलीपर्यंत पण प्रस्तावित आहे तर एकदा मेट्रो झाली तर मग त्या ठिकाणी खरं तर त्या बीआरटीची कुठल्याही प्रकारची आमच्या मतदारसंघामध्ये गरज भासते अशी मला वाटत नाही आता स्पेसिफिक दोन प्रश्न स्पेसिफिक प्रश्न आहे आता आपल्याला हो पण एक दोन मिनिटं खूपच महत्वाचा विषय मी प्रत्येक अधिवेशनात हा विषय घेतो मला सांगायचं एवढंच की मला माननीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी विनंती करतो की शिवने खराडी मार्ग हा याला एक पर्यायी रस्ता आहे तो गेल्या 2011 साली चालवलाय आजही भूसंपादनाच्या कारण सांगून तो आजही विकसित झाला नाही तर या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब त्याला काय मीटिंग बोलून किंवा पालकमंत्री यांनी मीटिंग बोलून तो रस्ता इथे ओपन केला जाईल का दुसरी गोष्ट बजेटमध्ये विश्रांतवाडी असेल शास्त्रीनगर असेल खराडी बायपास असेल त्या ठिकाणी फ्लायओव्हर ब्रिजचे प्रोव्हिजन केलेले गेले होते पैशासाठी फंडचं प्रोव्हिजन झालेलं आहे पण आज ताग्यात त्या ठिकाणी दोन्ही बजेटमध्ये टेंडर लावण्यात आलं नाही तर मुख्यमंत्री साहेबांनी तसे आदेश या ठिकाणी महापालिका आयुक्ताला देणार का दुसरा विषय माझा असा लास्ट उत्तर घेऊया शेवटचा विषय
की शिक्रापूर पासून वाघोली पर्यंत एलिवेटेड रोडचं या ठिकाणी माननीय मंत्री महोदय नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून होत आहे, तो जर नॅशनल हायवेचा जो रोड आहे तो जर एरोड्याच्या बिंदू माधव चौकापर्यंत जर आला तर मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक विषय सुटेल। तर माझी आपल्या सभागृहाला विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना, आपण सर्वजण मिळून या ठिकाणी नितीन गडकरी साहेबाला ह्याच्यासाठी निवेदन देणार का, आणि शेवट की माझ्या मतदारसंघातल्या नागरिकांना ह्या ट्रॅफिक समस्यातनं सोडवावे अशी विनंती करून थांबतो। अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी बीआरटी संदर्भामधला पुण्यातला हा प्रश्न उपस्थित केलेला आहे लक्षवेधीच्या माध्यमातून। बीआरटीचा प्रकल्प हा 2006 मध्ये सुरू झाला, पहिला 60 कोटीचा होता, आता जेथे तीन टप्पे आहेत, पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा देखील सुरू आहे। आणि सन्माननीय सदस्यांनी सांगितले की ट्रॅफिकची काही अडचण त्यांच्या मतदारसंघामध्ये होते, त्याला दोन कारण आहेत। एक बीआरटीच्या संदर्भातलं कारण असू शकेल, ते पडताळून घेऊ, परंतु तिथे महामेट्रोचं देखील काम सुरू झालेलं आहे आणि महामेट्रोचं काम हे 6 महिन्यामध्ये संपणार आहे। ते जर 6 महिन्यामध्ये व्यवस्थित टाइम बाउंड संपलं तर हा ट्रॅफिक कोंडीचा प्रश्न सुटणार आहे, परंतु याच्यावर पर्याय बीआरटी बंद करणं हे होऊ शकत नाही। आणि याचं कारण असं आहे की आर्मी क्षेत्रातला जो रस्ता होता त्याच्यामधलं बीआरटीची सुविधा आम्ही काढून टाकली। बीआरटीची सुविधा काढून टाकल्यानंतर ट्रॅफिकची लेंथ कमी झाली असेल पण विड्थ वाढली। ट्रॅफिक काही त्याच्यातनं फार मोठं पास झालं अशातला भाग नाही, ट्रॅफिकचं खरं कारण आहे महामेट्रोचा जो प्रकल्प चालू आहे तो लवकरात लवकर पूर्ण केला पाहिजे आणि तो लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना ह्या महामेट्रोला देखील दिल्या जातील। सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला त्यांच्या मतदारसंघातला किंवा त्यांच्या मतदारसंघात काही ठिकाणी रस्त्यामध्ये फार अडथळा निर्माण झालाय ट्रॅफिकचा, मी त्याची आकडेवारी देखील त्यांना देईन की 6 महिन्यामध्ये महामेट्रोचं काम हे कशा पद्धतीनं पूर्ण होणार आहे, कशा पद्धतीनं ट्रॅफिकला रिलीफ मिळणार आहे। पण बीआरटी सारखा प्रकल्प हा जर आपण बंद केला तर शेवटी जे खर्च पैसे खर्च केलेले आहेत आपण, कारण आयुक्तांनी सांगितलं ठीक आहे, आयुक्तांनी सांगितलं म्हणून आर्मीच्या क्षेत्रातला आपण रस्ता बीआरटी रद्द करून सुरू केला, पण त्याच्यातनं फार मोठं काही निष्पन्न झालं अशातला भाग नाही। कारण ज्या ठिकाणी आपण रस्ता बीआरटी बंद केलं त्या ठिकाणी लोकवस्तीच नाही आहे, आणि म्हणून लोकांची मागणी अशी आहे की लोकांच्या मागणीला अनुसरून देखील अध्यक्ष महोदय काही निर्णय घेतले पाहिजेत। आणि म्हणून बीआरटीच्या संदर्भात ती बीआरटीची वाहतूक योग्य तऱ्हेनं कशी होईल यासाठी एक तज्ज्ञांची समिती अपॉइंट केली जाईल आणि त्याच्यानंतर आपण जो मुद्दा सांगितला तो देखील समितीला तपासायला सांगितलं जाईल, परंतु बीआरटी बंद करणं सध्या तरी शासनाला परवडणार नाही। सिद्धार्थ शिरोळे। महोदय, मला फक्त मंत्री महोदयांना एकच सूचना करावीशी वाटली की आपण समजा बीआरटी बंद करू शकत नसाल तर ज्या प्रायव्हेट बसेस आहेत किंवा जे प्रायव्हेट ट्रान्सपोर्टेशन आहे, कारण पुण्यामधनं रांजणगावला, पुण्यामधनं हिंजवडीला, अनेक उपनगरांमधनं विविध हायवेजला जाणारा प्रायव्हेट ट्रान्सपोर्टेशन आहे, ते त्याची फी सुद्धा द्यायला तयार आहेत, तर अशा प्रकारे 5 मिनिटांवर बस काही सध्या बीआरटीवरती धावत नाही पीएमपीएमएलची, त्यामुळं त्याच्यामध्ये गॅप खूप आहे। तर समजा आपण संगमवाडी बीआरटी मार्ग, हडपसर बीआरटी मार्ग, कात्रज बीआरटी मार्ग ह्यामध्ये प्रायव्हेट बसेस आणि प्रायव्हेट ट्रान्सपोर्टेशन हे समजा अलाव केलं तर मला असं वाटतं की आपला ट्रॅफिकचा प्रश्न बराचसा सुटून जाईल, तर ह्याच्यावरती मंत्री महोदयांनी विचार करावा। सन्माननीय सदस्यांची सूचना ही विचारात घेण्यासारखी आहे, कारण बीआरटीनं जे शेड्यूल तयार केलेलं आहे की 2 मिनिटाला एक गाडी त्या ठिकाणी येईल, तशी वस्तुस्थिती मात्र सध्या दिसत नाही की 2 मिनिटाला गाडी त्या ठिकाणी येईल आणि 2 मिनिटानंतर लोकांना घेऊन परत जाईल, अशा पद्धतीची परिस्थिती नाही। आणि म्हणून मी सांगितलं की संबंधित अधिकारी आणि याच्यातले तज्ज्ञ यांच्याशी चर्चा करून बीआरटीच्या मार्गावरनं लाईट मोटर व्हेकल असतील, स्कूटर्स असतील किंवा प्रायव्हेट गाड्या असतील हे जाऊ शकतात का, आणि त्याचा त्रास जर पब्लिकला होणार नसेल तर त्या समितीमध्ये योग्य तो निर्णय घेण्याच्या सूचना आम्ही समितीला देऊ। चेतन तुपे। अध्यक्ष महोदय, बीआरटीचा उत्तरात सांगितलंय 2006 हडपसर ते कात्रज असा प्रयोग करण्यात आला, मी हडपसरवर झाला प्रयोग पण आम्हाला नाही त्याचा काही उपयोग अशी ही बीआरटी आहे। बीआरटीचा फुलफॉर्म काही पण असेल आमच्या नागरिकांच्या दृष्टीने बास रोजचा त्रास असा बीआरटीचा फुलफॉर्म झालेला आहे, कारण तिथं पहिलं केलेलं आहे 16 वर्षापूर्वी, त्याच्यामध्ये डिवायडर केलेले आहेत, रोज त्या डिवायडरवर कोण ना कोण आदळतंय, अनेक लोकांचे मृत्यू झालेले आहेत त्या ठिकाणी, आणि त्याच्यामुळे हडपसरची तर बीआरटी सगळीच्या सगळी विस्कळीत झालेली आहे, हे खरं आहे का हा माझा प्रश्न आहे। दुसरा माझा प्रश्न आहे की स्वारगेट ते कात्रज माझ्याच मतदारसंघातली बीआरटी आहे, ह्या माझ्या मतदारसंघातल्या बीआरटीमध्ये 5 किलोमीटरची बीआरटीचं फक्त डिवायडर बांधणे
त्याला बस स्टॉप उभे करणे आणि त्याच्यावरती डिझाईन करणे याच्यासाठी 5 किलोमीटर साठी 103 कोटी रुपयाचा खर्च केला आहे का? खरच रस्ता न करता फक्त डिवायडर बांधण्यासाठी एवढे पैसे लागतात का? हा माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे. अजून एक प्रश्न माझा आहे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये की जर तुटक बीआरटी असेल मध्ये ब्रिज बांधलेले असतील आता नव्याने पूल झाले असतील कारण 16 वर्षाचे आहे तर हे डिवायडर आता सगळे आहेत आणि साईडला काय झालंय की सायकल ट्रॅक पहिला आहे सायकल ट्रॅक नंतर सर्व्हिस रोड आहे आणि सर्व्हिस रोड नंतर फुटपाथ आहे. या सगळ्या गोष्टीवर आता विविध लोकांनी अतिक्रमण केलेली आहेत. ही अतिक्रमण हटवणार का? आणि जो सायकल ट्रॅक मध्ये आलाय ज्याच्यामुळे कोणी सायकलवाला कारण नॅशनल हायवे आहे हडपसरचा कात्रजचा बेंगलोरचा रोड आहे दोन्ही नॅशनल हायवे केलेले आहेत त्यामुळे हे मधोमध केलेले सायकल ट्रॅक लोकांचा जीव वाचवा म्हणून बाजूला घेऊन सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यात घेऊन रस्त्याची कॅरेज कॅपॅसिटी वाढवणार का? हे माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी सायकल ट्रॅक बाबत सांगितलेलं आहे डिवायडरच्या बाबत सांगितलेलं आहे. पीएमपीएलला आजच्या सूचना जातील की या संदर्भामध्ये नक्की आपल्याकडनं माहिती घेतली जाईल. त्याच्यामध्ये सायकल ट्रॅकमुळे लोकांना जर त्रास होत असेल तर सायकल ट्रॅक चेंज करायचा असेल तर त्याच्यावर देखील सकारात्मक निर्णय घेतला जाईल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट डिवायडरमुळे जर त्रास होत असेल तर तो देखील निर्णय पीएमपीएलला तातडीने घेण्याचे निर्देश. चला एकदम थोडक्यात तापकीर साहेब आणि मग राहुल कोल. चला अध्यक्ष महोदय खर तर या ठिकाणी ही बीआरटी 2006 या ठिकाणी सुरू करण्यात आली त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी त्या बीआरटीला खर तर विरोध केला होता. त्या ठिकाणी आंदोलन झाली निदर्शन झाली रस्ता रोको झालं परंतु त्यावेळेस त्या सरकारच्या काळामध्ये ती बीआरटी बंद करण्यात आलेली नाही. खर तर या ठिकाणी ही बीआरटी सुरू होत असताना सर्व प्रथम जो प्रायोगिक तत्वावर ही ज्यावेळेस बीआरटी सुरू झाली ती स्वारगेट ते कात्रज हा जो मार्ग आहे तो माझ्या मतदारसंघातून त्या ठिकाणी जात होता. आजपर्यंत त्या ठिकाणी मला वाटतं जवळजवळ या रस्त्यावर 110 कोटी रुपयाचा खर्च त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे परंतु आज मितीलाही त्या ठिकाणी कोणत्याही रस्त्यामध्ये साधे सायकल ट्रॅक सुद्धा पूर्ण क्षमतेने झालेला नाही फुटपाथ त्या ठिकाणी झालेला नाही परंतु खर्च हा दिवसेंदिवस त्या ठिकाणी होत आहे. जो खर्च या ठिकाणी केलेला आहे त्याची आपण या ठिकाणी चौकशी लावणार का हा माझा मंत्री महोदयाला एक प्रश्न आहे. चला उत्तर घेऊया. उत्तर मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्यांनी जो या ठिकाणी मुद्दा मांडला बीआरटीला कदाचित त्यावेळी विरोध असेल परंतु बीआरटीची कामं पूर्ण झाल्यानंतर बीआरटी हे पुण्यातली अतिशय चांगली सुविधा होती हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल. परंतु बीआरटीच्या माध्यमातून तिथल्या नागरिकांना जर त्रास होत असेल ते वाहतूक सुरळीत कशी करायची प्रत्येक मतदारसंघातल्या आमदारांच्या मतदारसंघातली या संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन ट्रॅफिक अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन एक सविस्तर बैठक लावली जाईल. आणि मी सुरुवातीलाच सांगितलं की बीआरटी बंद करणं किंवा बीआरटीच्या मार्गावरनं प्रायव्हेट व्हेकल्सना परवानगी देणं याच्यासाठी आपण आपले सगळे विचार त्या कमिटीमध्ये घेऊ आणि कमिटी जर निर्णय देत असेल की बीआरटीच्या बाबतीत प्रायव्हेट व्हेकल देखील ट्रॅक मधून सुरू करा तशा पद्धतीची कारवाई सुरू. राहुल कुल. आज या ठिकाणी बीआरटीवर चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये उत्तरात मेट्रोची चर्चा झाली परवा सभागृहामध्ये मी एक लक्षवेधी उपस्थित केली होती त्याच्यामध्ये रिंग रोडची चर्चा झाली. या परिसरामध्ये पुणे महानगरपालिका पिंपरी चिंचवड महानगरपालिका पीएमआरडी हे तीन प्लॅनिंग अथॉरिटी काम करतायत. नॅशनल हायवे वेगळं प्लॅनिंग करत आहे नॅशनल हायवेची स्टेट गव्हर्नमेंटची डिव्हिजन वेगळं प्लॅनिंग करत आहे आणि हे सगळं होत असताना रिंग रोडचं प्लॅनिंग स्टेट गव्हर्नमेंट सेंट्रल गव्हर्नमेंट एकत्रित करत आहे. जोपर्यंत याचं इंटिग्रेटेड प्लॅनिंग होणार नाही तोपर्यंत पुण्याची ट्रॅफिकची समस्या संपणार नाही ही वस्तुस्थिती आहे. आज मर्सिडीज बेंचच्या एमडीने रिक्षाने प्रवास केला याची चर्चा होते. आम्हाला रोज त्या ठिकाणी सगळे नागरिक त्रस्त आहेत आम्ही सगळे लोकप्रतिनिधी त्रस्त आहोत याच्या संदर्भामध्ये तातडीनं मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. मी परवा मुंबईला पुण्याला येताना मला माझ्या मतदारसंघातून पुण्याला एअरपोर्टला यायला 75 किलोमीटर प्रवासाला 5 तास लागले. असे सगळ्यांना त्रस्त असणाऱ्या सगळ्या लोकप्रतिनिधीपासून नागरिकांचा विचार होण्याची आवश्यकता आहे. त्या संदर्भामध्ये माझा एकच प्रश्न आहे राज्य शासन याच्यामध्ये गंभीर दखल घेऊन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या स्तरावर या संदर्भामध्ये इंटिग्रेटेड प्लॅनिंग केलं जाईल का? ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य राहुलजींनी जी सूचना केलेली आहे त्याची नोंद घेतली जाईल, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनाही कळवलं जाईल. आणि मगाशी जसं मी सांगितलं की पीएमपीएलला निर्देश दिले जातील, तर मला सन्मान्य सदस्यांनी लक्षात आणून दिलेलं आहे की ते महानगरपालिकेला सांगितलं पाहिजे, त्या पद्धतीनं महानगरपालिकेला सूचना दिल्या जातील. चला, सन्मान्य सदस्य आदित्य ठाकरे. अध्यक्ष महोदय, हा एक फार महत्वाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण काय होतं की आपल्या देशामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये आपण 5-5 वर्षानंतर बघतो की एक वेगळं फॅड येतं. मग कधी आपण सायकल ट्रॅकच्या मागे जातो, कधी बीआरटीएसच्या मागे जातो, कधी नुसतं बस लेनसाठी मागे जातो. पण मला वाटतं जो माझा 2.5 वर्षाचा पालकमंत्री म्हणून असेल किंवा पर्यावरण मंत्री म्हणून अनुभव असेल, त्याच्यात एक मला जाणवायला लागलं मुंबईमध्ये आणि अनेक ठिकाणी, म्हणजे पुण्यात असेल, ठाण्यात असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, खास करून टिअर 2 सिटीज ज्या आता वेगाने पुढे येत आहेत, जिथे लोकसंख्या वाढत आहे, की इंटिग्रेटेड प्लॅनिंग ह्याचा खूप महत्वाचा एक रोल असतो. आता इंटिग्रेटेड प्लॅनिंग मध्ये अर्थात वेगळ्या वेगळ्या ज्या प्लॅनिंग एजन्सीज आहेत त्यांना तर घेणं गरजेचं आहे. जसं आता नागपूरमध्ये NMRDA आलेलं आहे, NIT आहे, NMMC आहे. तसंच मी परवाकडेच एक बातमी वाचली पेपरमध्ये, जिथे पेपरमध्ये आलेलं की G20 साठी ट्रॅफिकची गैरसोय व्हायला नको म्हणून पुणे मेट्रोचं काम काही दिवसांसाठी थांबवलं गेलेलं. आता अर्थात जेव्हा वेगळ्या वेगळ्या प्लॅनिंग एजन्सीज काम करतात, एकमेकांच्या अखत्यारीत काम करत असतात, तेव्हा ही थोडी अडचण होत असते. महत्वाची गोष्ट हीच राहील आणि माझा सरकारकडे हाच प्रश्न राहील की जसं मी मुंबईमध्ये WRI असेल, RMI असेल, C40 असेल, अशा काही संस्थांबरोबर कंटिन्युअस रोड असेल, जसं आम्ही काम सुरू केलेलं JVLR वर, AGLR वर, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे वर, मग फुटपाथची रुंदी काय असायला पाहिजे, रस्त्याची रुंदी काय असायला पाहिजे, बॉटल नेक कधी कधी आपल्याला वाटतं 4 लेन, मग 2 लेन, पण 4 लेन. तर हे सगळं करायला सरकार इंटिग्रेटेड प्लॅनिंगसाठी अशा काही थिंक टँक्सची तिथे मदत घेणार का? कारण हे आपल्याला पुढच्या 10-15 नाही तर 50 वर्षाचा विचार करायला लागेल. त्याच्यात अजून एक छोटी बाब अशी आहे की नुसतं थिंक टँक करत असताना हार्ड इन्फ्रास्ट्रक्चर नाही तर जे मोबिलिटी इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मग जसं बसेससाठी आम्ही मुंबईमध्ये हेच साधारण ध्येय धरलेलं की 10,000 बसेस आपल्याला 2027 पर्यंत पाहिजेत. मग कुठच्या प्रकारच्या पाहिजेत, मिनी पाहिजेत की डबल डेकर पाहिजेत, हा सगळा विचार करून ह्याच्यावर काम करणार का? हा माझा थेट सवाल आहे सरकारला. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आदित्यजी ठाकरेंनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला की इंटिग्रेटेड प्लॅनिंगसाठी तज्ञांची समिती ही आवश्यक आहे, आणि हा फक्त मुंबई किंवा पिंपरी चिंचवड पुरता मर्यादित विषय नाही, मुंबई असेल, पुणे असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, अशा पद्धतीनं थिंक टँक म्हणजे तज्ञांची समिती नेमली जाईल.